वाव वाव ट्रॅकवर जाते. वाव कुकी शो ना कसे जाते. झू असे जाते झू. वाव राउंड अँड राउंड अँड राउंड अँड राउंड राउंड अँड राउंड. वाव कुकी असे जाते राउंड अँड राउंड राउंड अँड राउंड. क्लॅप क्लॅप कर क्लॅप क्लॅप. ये वाव शना चलो मम्माकडे बघू बघू कर आणि बोल ट्रेन कशी जाते. झिक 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 झिक. च बशू बशू कर ट्रेनच्या इकडे बशू बशू कर. गो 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 गो. वाव शना राउंड अँड राउंड आहे. राउंड अँड राउंड आहे बेटू. कुकी ए कुकी तू तोडू तोडू करणार आहे शना. वाव शना डोंट सिट ऑन द ट्रॅक. ए आता कुदी. वाव ऑफ करो मम्मा. मम्मा ऑफ करो ऑफ करो ऑफ करो मम्मा. तू ठेव ठेव कर ट्रॅकवर. तू ठेव ठेव कर. हां ट्रॅकवर ट्रॅकवर. वाव नील व्हेरी गुड. क्लॅप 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 क्लॅप.